नमस्कार. आज आपण आंबेडकरी चळवळीतले एक झंझावात RPIचे ज्येष्ठ नेते आणि सामाजिक राजकीय क्षेत्रात अतिशय उत्कृष्ट काम केलेले आप्पासाहेब गायकवाड या ठिकाणी आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त या चर्चेसाठी आम्ही त्यांना निमंत्रित केलेले आहे. नमस्कार आप्पासाहेब. नमस्कार. आपण आम्हाला थोडंसं प्रेक्षकांना अशी माहिती द्या की आपलं गाव आणि आपलं जे शालेय किंवा माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक जे शिक्षण झालेलं आहे ते कुठं आणि कशा पद्धतीने झालं. ॲक्च्युली लहानपणापासून मी मुंबईमध्ये होतो. शिवाजी टर्मिनसच्या शेजारी कॉर्पोरेट मार्केट आहे. तिथं माझे चुलते पोलीसमध्ये होते आणि माझे वडील गिरणी कामगारमध्ये म्हणजे चांगल्या पोस्टवरती होते. त्यानंतर वडिलांनी रिझाईन दिलं शेती करण्यासाठी आणि त्यांना गावाला आम्ही आलो. मग गावाला पहिली ते 5वीपर्यंत माझे शिक्षण आहे ते कासार शेंबे तालुका कराड या ठिकाणी झाले. त्या गावामध्ये माझ्या गावामध्ये उपसरपंच म्हणून मी काम केलेलं आहे आणि शिक्षण समितीचा चेअरमन म्हणून काम केलं आहे. आणि त्यानंतर वडिलांचा डेथ झाली 1975 साली. आणि मग त्यानंतर मी थोडासा आर्थिक म्हणजे परिस्थिती बिकट आल्यामुळं मी करायला आलो मामांच्या घरी. माझे आजोबा सीताराम ज्योती थोरडे रिटायर पोलीस होते. आणि मग माझे मामा असतील जयसिंग थोरडे, शशिकांत थोरडे, शहाजी थोरडे आणि हिंमत थोरडे या मामांच्या घरी मी आलो. आणि त्यांनी मला त्यांच्या सल्ल्याने किंवा सहकार्याने पुढे त्याच्या मदतीने मी पुढं मग माझं शिक्षण काळामध्ये संत तुकारामाला माझं 10वीपर्यंत शिक्षण मी पूर्ण केलं आहे. तत्पूर्वी मी शिवाजी स्कूलमध्ये पण होतो 7वीपर्यंत. आणि त्यानंतर माझं महाविद्यालयीन जे शिक्षण आहे ते मी SGM कॉलेज कराड या ठिकाणी मी केलेलं आहे. मी सध्या माझं BA BEd आहे. पत्रकारितेचा जर्नलिझमचा डिप्लोमा पण माझा आहे. आणि मी पत्रकार म्हणून 5 वर्ष दैनिक वृत्तपत्र सम्राटला 5 वर्ष मी पत्रकार म्हणून काम पण केलेलं आहे. पण ते एकंदरीत आपला जो सामाजिक चळवळीचा जो सहभाग आहे तो कशा पद्धतीने झाला, म्हणजे असं काही टर्निंग पॉईंट मिळाला की आपल्याला सामाजिक चळवळीकडे वळायचं आहे आणि त्यानंतर मग शिक्षण आधी घेतले असंही नाही पत्रकारितेचं. तुम्ही चळवळीत काम करून नंतर पत्रकारितेकडे वळण्याचा जो एक निर्णय घेतला, या 2 गोष्टी आम्हाला थोडंसं विश्लेषण. काय झालं, मी कॉलेज महाविद्यालयामध्ये शिकत असताना त्यावेळेला एक दलित ऐक्य मेळावा झाला आपल्या कृष्णाबाई घाटावरती. त्यावेळेला त्या कार्यक्रमामध्ये आमचे जे पॅन्थरचे ज्येष्ठ नेते अशोकराव भोसले, भीमराव सावतकर हे आणि शांताराम थोरडे वगैरे मला सिनियर आहेत सगळे, त्या लोकांनी एक दलित ऐक्य मेळावा घेतला होता. त्या ऐक्य मेळाव्यामध्ये आदरणीय रामदासजी आठवले साहेब होते, प्राध्यापक अरुण कांबळे होते, जोगेंद्र कवाडे सर होते, राजा ढाले, नामदेव ढसा, भाई संगारे असे दिग्गज नेते त्यावेळी तिथं आले होते. आणि त्या कार्यक्रमाला मी स्वतः गेलो होतो कार्यक्रमाला स्वतः. आणि कार्यक्रमाला गेल्यानंतर मला त्याची भाषणं वगैरे ऐकली. मी म्हटलं जर समाजासाठी काही नसताना जर हे लोक असे सहकार्यातून एवढा मोठा कार्यक्रम करत असतील, समाजासाठी जर योगदान देत असतील तर आपण पण चळवळीमध्ये का काम करू नये. म्हणून मग मी त्यावेळेला मला किशोर तपासणीच्या अध्यक्षतेखाली मला आठवले साहेबांनी मला कराड तालुक्याचा अध्यक्ष म्हणून RPIचा माझी नियुक्ती केली. सलग 25 इयर्स, सलग 25 वर्ष मी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. परंतु त्या चळवळीत असा कोणता एखादा दलित चळवळीतला नेता की त्याचा प्रभाव तुमच्यावर पडला असं एखादं तुम्ही नाव सांगू शकता? त्या काळामध्ये रामदासजी आठवले आमचे जे साहेब आहेत आमचे नेते, ते स्वतः एक जीन पॅन्ट शर्ट आणि नेहमी त्यांच्या शबरून हातात एक छोटी छकडे असायची. काही पाठीमागं नाही, राजकीय वारसा नाही, काही नाही. एक सामाजिक याने प्रेरणा म्हणजे असा म्हणजे झपाट्याला तरुण वाटले. त्या काळात गावागावी फिरायचा, जिथं त्यावेळी काय आर्थिक इकॉनॉमिकली आम्ही सगळेच गरीब होतो. पण त्यावेळी कराडामध्ये रेग्युलर हॉटेलमध्ये माझ्यावर श्रीकांत बडेकर असतील त्या काळात. तर त्या लोकांनी असं बाळासाहेब शिंदे होते त्यावेळेला, जयराज चव्हाण होता. तर त्या काळात मग आठवले साहेबांनी स्वतः काही नसताना सुद्धा एवढी धडपड करून इथंपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि रामदासजी आठवले साहेब हा असा एकमेव नेता आहे भारतामधला की तो मास लीडर आहे. कुठं पण जाऊ द्या, भारताच्या कानाकोपऱ्यात जाऊ द्या,
कराडले होते किंवा कोल्हापूरला मी जरी गेलो तरी पब्लिकमध्ये बसतो तर मग असं ते स्टेजवर बघतात आप्पासाहेब कुठे बसलाय, कोण कुठे बसलाय, रिस्पेक्ट देतात, स्माईल करतात. म्हणजे बारीक नजरेने त्याच्या लोकांना म्हणजे असं लक्षात राहतं की कार्यकर्ता आपला पुढे आहे. आणि कधी एखाद्या बारक्या पोरांना जरी साहेबांना म्हणलं साहेब जरा थांबा तर स्वतः थांबणार, त्याला रिस्पेक्ट देणार, विचारपूस म्हणजे असे जरी चळवळीतला मास लिडरच मी त्यांना मानतो. त्यामुळे त्यांनी मी त्याचा छाता आहे, नो डाऊट. आपण अनेक राजकीय स्थितीनंतर पाहिले, आत्तापर्यंत सामाजिक चळवळीत बऱ्याच उलटापालटे झाल्या. अनेक दिग्गज नेते काही सोडून गेले, त्यांची चळवळ थांबली. परंतु इथून पुढं जे येणारा युवक आहे या चळवळीकडे बघण्याचा दृष्टिकोन, आंबेडकरी चळवळीकडे विशेषतः, तर त्या तरुणांना आपण एखादं काय सांगू शकता, चळवळ म्हणजे चळवळीकडे वळावं किंवा म्हणून कशा पद्धतीनं काम करावं? कसं आहे साहेब, पहिल्यांदा मी हा मेसेज देईन की तुम्ही प्रथम आपलं एज्युकेशन पूर्ण केलं पाहिजे. शिका पहिल्यांदा शिकलं पाहिजे आपण, त्यानंतर संघटन, त्यानंतर संघर्ष करू शकतो आपण. आणि जर तुम्ही शिकला, तुम्हाला एखादा जॉब लागला, तुम्ही ठीक आहे, शिक्षण कदाचित एखाद्याच होत नाही, पण आज मला सांगा इतर समाजाचे लोक आहेत कसलाही व्यवसाय करतात, रोज 1000-500 रुपये घेऊन संध्याकाळी घरी येतात. माझ्या बांधवांना किंवा माझ्या चळवळीच्या कार्यकर्त्यांना विनंती की आपण फक्त पुढारपण न करता आपण कुठलाही व्यवसाय करा, जर तुमच्या पोटात असेल तर ओटात येईल. म्हणजे इकॉनॉमिकली स्ट्रॉंग पाहिजे आपण. मी पण असाच पहिला सायकलीनं सुरुवातीला मी पार्टीचं जे काम आहे RPS आहे, मी भीमराव सावरकर, मी शांताराम थोडे, आमची भुनवाईवलीचं नाव घेतोय आम्ही एसटीनं जायचो. कधी आम्हाला त्या गावात एसटी परत नसे, आमची इथंच झोपायचो. काय नसायचं, कधी जेवण असायचं, कधी म्हणजे चालत सायकल येऊन आम्ही ही चळवळ बांधलेली आहे. त्यामुळे आता सध्याच्या पिढीनं एज्युकेशन स्ट्रॉंग घेतलं पाहिजे आणि मग चळवळीमध्ये आपण एखादा व्यवसाय काढून स्ट्रॉंग होऊन मग चळवळीमध्ये काम केलं पाहिजे. आता आपण आपल्या या कार्याचा एक गुणगौरव म्हणावं किंवा त्याचं योगदान, याचं एक महाराष्ट्र शासनाने लक्षात घेऊन आपल्याला महाराष्ट्र शासनाचा समाजभूषण पुरस्कार मिळाला किंवा विशेष कार्यकारी अधिकारी पद आपल्याला बहाल केले, तर या संदर्भात आपली म्हणजे त्यांच्याप्रती काय भूमिका किंवा काय तुम्हाला वाटतं त्याच्यावर? कसं आहे सर, राजकीय चळवळ करत करत एक सामाजिक व्यासपीठ आपल्याला पाहिजे. म्हणून मी सन 2008 साली परिवर्तन प्रतिष्ठान कराड या संस्थेची स्थापना केली. एव्हरी इयर संस्थेच्या माध्यमातून गरीब विद्यार्थी असतील, गरजू विद्यार्थी असतील, काही पेशंट्स असतील, काही शाळेचे, म्हणजे सगळ्या लोकांना मी माध्यम त्या सामाजिक एक माझी बांधील म्हणून मी त्यांना स्वतः खर्च करत असतो बोलण्याप्रमाणे. असे करत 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 मग 2014 साली मला राज्य शासनाने मला पुरस्कार दिला, महाराष्ट्र शासनाने समाजभूषण पुरस्कार मला दिला आहे. आणि माझ्या 20-30 वर्षाच्या कालावधीमध्ये मी कॉलेज जीवनापासून एक वेळ म्हणजे असं भारावलेलं तरुण चळवळीसाठी मी कॉलेजमध्ये असताना प्राचार्यावर रात्री 9 वाजता मोर्चा काढलेला आहे जेमला. कारण माझ्या त्यावेळेला त्यांनी दिवाळीच्या वेळेला स्कॉलरशिप दिली नाही, माझं नाव ब्लॅक लिस्टमध्ये गेलं सोडून द्या, पण मी मोर्चा काढला त्या म्हणजे माझ्या अंगात त्यावेळेला रक्त सळसळ होतं. काही नाही, आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण एकटं जगण्यात काय अर्थ नाही, आपल्याबरोबर 10 माणसं जगली पाहिजे. माझा हेतू आहे. त्यानिमित्तानं त्या माध्यमातून मी परिवर्तन मिल्क अँड मिल्क प्रोडक्टची गेल्या 5 वर्षापूर्वी स्थापना केली. आज 5-10 लोक मिळून काम करत आहे. आज माझी लस्सी परी लस्सी म्हणून आहे, ती ब्रँडेड आहे. आज 500 पॅकेट लस्सी जातात. माझा चपातीचा व्यवसाय आहे, आम्रखंड, श्रीखंड, बासुंदी, असं मी सकाळी 3 तास आणि संध्याकाळी 3 तास आजही काम करतोय. या प्रतिष्ठानच्या वतीनं आपण आणखी काय उपक्रम राबवले? नाही, प्रतिष्ठानच्या वतीनं मी मग बाहेर स्वतः मी BA बेड आहे, लेक्चर घ्या, मोफत जातो मी लेक्चर घ्यायला. एखाद्या शाळेत गेलो, एखाद्या आउट ऑफ पुढे गेलो, मानधन घेत नाही. कारण ज्ञान देण्यासाठी काही लोक बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम करतात, ज्ञान घेतात, शिकतात त्या सवलतीवर आणि मग लेक्चर घे, मग भाषण सांगायला मग मला मानधन द्या. तुम्हाला मानधन कशासाठी पाहिजे? म्हणजे मी कोणावर टीका करत नाही, मी स्वतः कुठलंही मानधन किंवा पैसे घेत नाही. मी स्वतःच्या पदरच्या पैशांत जातो, मला जेवढं वाटलं तेवढं बोलतो आणि बरं देतो. या चळवळीत आपण मध्यंतरी म्हणजे या प्रतिष्ठानच्या माध्यमातून मध्यंतरी पूरग्रस्तांच्या वेळेला मदत केली. आपल्या बऱ्यापैकी म्हणजे योगदान होतं त्या लोकांसाठी. तर काय कशा पद्धतीने आपण मदत केली? संस्थेच्या वतीनं मी मध्ये पूर आला, जो हजारो ट्रक्स खाईवर अडकलेले होते, त्यांना अन्न पाणी मिळत नव्हतं पुलावरून पाणी गेल्यामुळं. मग मी काय केलं त्यावेळेला, चपाती आणि भाजी आमच्या संस्थेच्या काय संचालिका सल्लागार त्यांना एकत्र घेऊन मी जो 500 ट्रक्सला भाजी आणि चपाती वाटली त्यावेळेला. आणि त्या माध्यमातून मी एक साती हात बाळाला एक कामाला कार्यक्रम घेतला गायनाचा. आणि त्याच्या माध्यमातून मी पुढे जे कार्यालयीन व्यवस्थापक आहेत
सतीश मोरे यांच्याकडं पूरग्रस्तासाठी 5,000 रुपयाचा निधी दिलेला आहे. आपण इतरही काही छंद जोपासले, त्यापैकी आम्हाला माहीत असलेलं एक आपण स्वतः गाणी म्हणता, तर तो कसा आपल्याकडं आला? काय आलं, मला लहानपणापासून ते लहान रेडिओ ट्रान्झिस्टर पाहिला होता. तर मी शाळेला असतानाच मला नाव होता गाणे ऐकायचा. मग मी कॉलेजला गॅदरिंगमध्ये वगैरे गाणे म्हणत मला म्हणजे तेव्हापासून छंद आहे. त्यामुळे आजही गायन ही माझं फर्स्ट माझा छंद आहे. त्यामुळे मला गायन आवडतंच. आता दलित म्हणायचा शब्द तो आता सुप्रीम कोर्टाने हे केलेलं आहे, परंतु ही जी चळवळ आहे, आंबेडकरी चळवळ म्हणून आपण या विचारानं जाणारी, ही चळवळ आता कुठं कोणत्या स्थितीत आहे किंवा आपल्याला पुढे कशी नेता येईल, असं काही प्रयत्न आहे का? कसं आहे, आपण मी कुठल्याही नेत्यावर ते माझे ज्येष्ठ आणि आदरस्थान आहेत, पण माझं असं व्यक्तिगत मत आहे, इतर जे पुढे आहेत काँग्रेसचे म्हणा, NCPचे, भाजपचे, त्यांनी स्वतःचे कारखाने स्वतःचे व्यवसाय सुरू केलेले, त्याच्या माध्यमात हजारो लोक काम करत आहेत. आपल्या जे नेते त्यांची उणीव असेल किंवा काय त्यांचा अडचण असेल, पण प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी एखादं छोटंसं युनिट पाहिजे. कुठलाही मुलगा उपाशीपोटी तुमच्या चळवळीत येणार नाही इथून पुढं. त्यासाठी आपल्या नेत्यांनी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक युनिट दिलं पाहिजे. 100-200 लोक पोरं कामाला गेली पाहिजे, तर तुम्हाला चळवळ चालेल. मी केलं ठीक आहे, पण आत्ताची मुलं करणार आहेत, ते म्हणणार माझंच पोट भरतं तुमच्याकडे कुठे. म्हणजे काहीतरी कारखाने वगैरे छोटे मोठे लोकोद्योग हे सुरू करायला पाहिजे आपल्या लोकांनी, किंवा आम्ही त्यामध्ये सहभागी होतो. म्हणजे तरुणांनी आता उद्योगशील झालं पाहिजे, म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आधी शिक्षण घ्या, मग नंतर संघटित व्हा, नंतर संघर्ष करा. हा बाबासाहेबांनी दिलेला संदेश आपण लोकांपर्यंत पोहोचवत आहे. आज आपला वाढदिवस आहे आणि त्या अनुषंगानं आपण आणखी काही सांगू शकता का, किंवा काही बोलायचं असेल तर? कसं आहे सर, मला 2014 साली राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला. माझ्या लक्षात आलं की पुरस्कारामध्ये फार थोडंसं सरकार शेवटच्या घटकापर्यंत किंवा समाजातील काही चांगले काम करणाऱ्या माणसापर्यंत कधी कधी पोहोचत नाही. त्यामुळे मग ते गटबाजी असते, वशिलेबाजी असते. मग चांगल्या काम करण्याला कधी कधी मी टीका नाही करत, पण असं होतं. मग मी 2015 पासून मला मी एक पुरस्काराचा कार्यक्रम ठेवला. त्यामध्ये तत्कालीन तहसीलदार सुधाकर भोसले आज ॲडिशनल कलेक्टर आहेत अहमदनगरला, आमचे राजेंद्र शेखे तहसीलदार आता ॲडिशनल कलेक्टर सोलापूरला, आमचे BR पाटील साहेब सध्या कराडमध्ये पुन्हा आले, म्हणजे आमचे दत्ता खरात म्हणून आहेत, ते कृषी अधिकारी आहेत. अशा अनेक गोनबाई येवले सामाजिक चळवळ, तानाजी कांबळे असतील, अशा अनेक सामाजिक काम करणाऱ्या लोकांना मी या माध्यमातून पुरस्कार दिलेले आणि एक शाबासकीची थाप देण्याचं काम मी गेले 5 वर्ष माझा कार्यक्रम सक्सेस करतोय. आधी केले मग सांगितले, या उक्तीप्रमाणे आप्पासाहेबांनी समाजात सामाजिक चळवळ वाढवली, राजकीय स्थान आपलं टिकवून आहे, शिवाय उद्योगशील होऊन ते इतर तरुणांनाही संदेश देत आहेत की तुम्ही शिका, तुम्ही उद्योगशील व्हा, स्वतःच्या पायावर उभं राहा. आणि हा आज त्यांचा वाढदिवसानिमित्त त्यांनी दिलेला संदेश निश्चितच युवकांसाठी प्रेरणादायी ठरेल. आणि आमच्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्यालाही वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि आपण या ठिकाणी आलात, आमच्याशी गप्पा मारल्या, थोडी चर्चा झाली वाढदिवसानिमित्त.